नमस्कार, मीरास रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे। मी आहे मीरा। आज तयार करणार आहे साबुदाणा पापड। चविष्ट रुचकर साबुदाणा पापड तयार करणार आहे। उन्हाळी स्पेशल साबुदाणा पापड तयार करणार आहे। बारीक असा साबुदाणा घेतलेला आहे। तुम्ही मोठाही साबुदाणा घेऊ शकता। मी बारीक साबुदाणा पापडासाठी घेतलेला आहे। 2 दिवस चांगला भिजू घातलेला आहे। भिजून फुलून आलेला आहे साबुदाणा। गॅसवर पाणी ठेवलेलं आहे उकळत। या सर्व साहित्याचं प्रमाण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे, तुम्ही पाहू शकता। लाल सुक्या मिरच्या घेतलेल्या आहेत, त्या आता मिक्सरमधनं बारीक करून घेणार आहेत। तुमच्या तिखटानुसार तुम्ही सुक्या मिरच्या घ्या। मिरच्या मिक्सरमधनं बारीक करून झालेले आहेत। चिली फ्लेक्स तयार झालेली आहे। बाहेर कशी मिळते तशाप्रमाणे चिली फ्लेक्स तयार झालेली आहे। तुम्ही हिरव्याही मिरच्या बारीक करून घेऊ शकता। जिरं घेतलेलं आहे। आता उकळत्या पाण्यात जिरं घालताय। चवीनुसार मीठ घालताय। एक 2 मिनिटं परत एकदा पाणी उकळून घेऊया। पाणी उकळलेलं आहे। आता बारीक साबुदाणा घालूया। पाण्यात जितका मावेल तितका साबुदाणा घालायचा। मिश्रण एकजीव करून घेऊया। मिरची घालूया। तुमच्या आवडीनुसार तिखट घाला। जितकं पाहिजे तितकं तुम्हाला तिखट घालू शकता। जितकं तुम्हाला स्पायसी पाहिजे तितकं तुम्ही घालू शकता। बघू शकता लाल रंग आलेला आहे। एक्स्ट्रा कलरची गरज नाही, लाल रंग आलेला आहे, पाहू शकता। थोडा वेळ साबुदाणा शिजवून देऊया। चिकट घट्ट होईपर्यंत साबुदाणा शिजवून देऊया। पापडासारखं तयार होत नाही तोपर्यंत आपण शिजवून देऊया। साबुदाणा शिजवून तयार झालेला आहे। फुललाही आहे, पाहू शकता। अशा पद्धतीने साबुदाणा शिजवून झालेला आहे। आता आपण उन्हात वाळू घालूया। खाटवर मी प्लास्टिक कागद अंथरलेला आहे। काठचा साईजचा प्लास्टिक कागद अंथरलेला आहे। या प्लास्टिक कागदावर मी साबुदाणा पापड घालत आहे। साबुदाणा पापड उन्हात घालत आहे। अशा पद्धतीने साबुदाणा पापड उन्हात घालत आहे। तुमच्या साईज प्रमाणे तुम्ही साबुदाणा पापड घाला। दोन 3 दिवस चांगलं उन्हात वाळून घ्यायचं। वर्षभर टिकणारे असे हे साबुदाण्याचे पापड तयार होतात। अशा पद्धतीने सर्व साबुदाणा पापड घालून झालेले आहेत। उपवासालाही चालतात। साबुदाणा पापड घालून झाले आहे। 2 दिवस उन्हात वाळवून घेणार आहे। मी तुम्हाला बारीक साबुदाण्याचे पापड दाखवले होते, उन्हात वाळू घालून आणि शिजवूनही दाखवले होते। आता मी पापड तुम्हाला तळूनही दाखवते। दिवस उन्हात पापड वाळू घातले होते। कडकडीत उन्हात पापड वाळले गेलेले आहेत। आता तुम्हाला मी पापड तळून दाखवते, कसे फुलतात ते पहा। पापड पॅनमध्ये तेल ठेवलेलं आहे। तळासाठी पॅनमध्ये तेल घातलेलं आहे। आता तेल गरम करून घेऊया। पापडासाठी तेल गरम करून घ्यायचं। लाल मिरच्या घालून तयार केलं पापड। चिली फ्लेक्स मी केलं लाल मिरच्याचं। जवळनेही दाखवते पापड तुम्हाला चिली फ्लेक्स घातलेलं, पाहू शकता। अशा पद्धतीने पापड तयार झालेले आहेत। गरम तेल झालेलं आहे। पापड तळाला घातलेले आहेत। बघू शकता पापड तळून फुलायला लागले आहेत। पापड तळून तयार झाले आहे। बघा फुललंही आहे आणि मोठेही पापड झालेलं आहे। काढून घेत आहे। अशा पद्धतीने दुसरेही पापड मी तळून घेत आहे।
बघू शकता पापड कसे फुलायला लागलेत आणि तळायलाही लागले आहेत. अशा पद्धतीने सर्व पापड तळून घ्यायचे. बघू शकता पापड कसे तळले गेले आहेत आणि फुललंही आहे आणि मोठेही झालेलं आहे. पाहू शकता पापड तयारही झाले हे तळून. तुम्हाला पापड तोडूनही दाखवते. बघू शकता पापड किती खरपूस झालेले आहेत आणि तळलेही गेले आहेत. मऊ असे साबुदाण्याचे पापड तयार झालेले आहेत. कठीण नाहीत. तुम्ही पाहू शकता मऊ असे साबुदाण्याचे पापड तयार झालेले. माझी रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून सांगा. माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. वाळवणीतील साबुदाण्याचे पापड तयार झालेले आहेत. तुम्हाला कसे वाटले ते मला कमेंट करून सांगा.